अ, कुसुमाग्रज हे माझ्या आईचे लाडके लेखक आणि तिने जे लिहून ठेवलं आहे त्यातलाच मी काही भाग वाचतोय. मी निव्वळ वाचण्याचं काम करतोय. तर लेट्स होप इट वर्क्स आउट. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रज म्हणजे तात्यासाहेब उर्फ वि वा शिरवाडकर 26 फेब्रुवारीचा जन्मदिवस मराठी दिन म्हणून साजरा करतो. मराठी संवर्धन दिन म्हणून साजरा करतो. एका शेतकरी कुटुंबात जन्म झाला आणि दत्तक गेले म्हणून गजाननतेचे ते विष्णू झाले. हे प्रतिभावंत कवी, नाटककार, संपादक होते. त्यांची प्रसिद्ध नाटके म्हणजे विदूषक, वीज म्हणाली धरतीला, कौंतेय, ययाती, देवयानी आणि नटसम्राट. त्यांचे काव्यसंग्रह म्हणजे वादळवेळ, किनारा, विशाखा, रसयात्रा, समिधा आणि मराठी माती जीवन लहरी. विशाखाला ज्ञानपीठ पुरस्कार आणि त्यांना मिळाले आणि त्यांना पद्मभूषण पुरस्कार भारत सरकारने देऊन गौरवित केले. याशिवाय त्यांची राष्ट्रभक्ती गीते, प्रेमगीते, निसर्गगीते लिहिली. त्यांच्या ओजस्वी भव्यता आणि प्रेरणादायी कविता आहेत. गरजा जय जयकार क्रांतीचा, वेगात मराठी वीर दौडले सात. ही कविता रसरशीत, ध्येयप्रेरित आणि स्वातंत्र्याचे आगमन यांनी ओतप्रोत आहे. पृथ्वीचे गीत, प्रेमगीत ही प्रसिद्ध कविता नाट्यपूर्ण असून निसर्गप्रीती आणि सौंदर्यवेध हे गुण या कवितेत आहेत. मराठी माती जीवन लहरी याशिवाय कादंबरी, कथा, लघु निबंधांचेही त्यांनी लेखन केले आहे. याशिवाय गोवा साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवले आहे. राहणी अतिशय साधी आणि सामाजिक जाणीवेची तीव्र इच्छा यातून त्यांनी शिक्षण क्षेत्रातही काम केलं. जनस्थान पुरस्कार त्यांनीच प्रचलित केला. ते सत्यम शिवम सुंदरमचे उपासक होते. मराठी रोमॅन्टिक संप्रदायाचे सर्वश्रेष्ठ प्रतिनिधी होते. केशवसुतांचा क्रांतिकारक आवेश, गोविंदाग्रजांची उत्कटता, बालकवींचे निसर्गप्रेम आणि जुलियन यांचा स्वप्नाळूपणा त्यांच्या कवितेत बहरला. तांबे, सावरकर यांचाही त्यांच्यावर प्रभाव होता. परंपरा आणि आधुनिकता यांचा संगम त्यांच्या काव्यात आढळतो. श्रीमंत, गरीब, जेत, विजेते यांच्यातील फरक त्यांनी दर्शविला. त्यांची कविता स्वतंत्र भारताची प्रातिनिधिक कविता आहे. तिची सात्विक भव्यता कायमची टवटवीत आहे. त्यांची ओज प्रेरणादायक राष्ट्रभक्तीपर कविता लिहिल्यात. तर तसेच प्रेम, निसर्ग, सौंदर्य हे विषय ही समर्थपणे हाताळले. नाटककार, कवी, लेखक, संपादक असल्यामुळे त्यांच्या लिखाणात चमत्कृतीची चित्ररूप प्रकट होते. नटसम्राट नाटक खूप गाजले. त्यांची भाषा आवेशपूर्ण आहे. गरजा जय जयकार यात त्यांची राष्ट्रभक्ती दिसते. तर आवेशपूर्ण कविता वेगात मराठी वीर दौडले सात नाट्यपूर्ण आहे. प्रतापराव गुर्जर शत्रूवर तुटून पडला. त्याचे वर्णन ते करतात की कोसळल्या उल्का, जळत रात्र, सात दर्यात. ध्येय, प्रेम, आशा यांची कधी होत असे कधी पूर्ती. वेड्यापुरी पूजती आम्ही या आपल्या भंगणाऱ्या मूर्ती. अशा यांच्या कल्पकतेचा कलश आहे. पृथ्वीचे प्रेमगीत. पृथ्वी सूर्यावर प्रेम करते. रात्रीचा चंद्र, चांदण्या तिला प्रेमगुज करतात, पण ती सूर्याच्याच प्रेमात आहे. तेज भव्य असा सूर्यच तिचा प्रियकर आहे. ती म्हणते नको शूद्र शृंगार तो दुर्बलांचा, तरी दुरावा त्याहून साहे. ती म्हणते घेऊ गळ्याशी काजवे कैसे. एक महान कवी आणि नाटककार, कुसुमाग्रज फाउंडेशनचे संस्थापक आणि अडल्यांना मदत करणारे कवी असा त्यांचा अनमोल साहित्याचा ठेवा आपल्यासाठी ठेवून गेले आहेत. सर ओळखलत का ही एक सुंदर कविता आहे. ओळखलत का सर मला, पावसात आला कुणी,
कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलता वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. कारभारीणीला घेऊन सांगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतोय. मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून, तुम्ही फक्त लढा म्हणा, तुम्ही फक्त लढा म्हणा. कुसुमाग्रज. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. हिच्या संगाने जगल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जगल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जगल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जगल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मलं काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवरी मात. नाही पसरला कर कधी मागावयास दान, सुवर्ण सिंहासनापुढे कधी लवली ना मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन दीन, स्वर्गलोकाहून थोर मला हिचे महिमान. रत्नजडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी. रासरंगीत भिजला येथे शृंगाराचा स्वर, येथे अहंता द्रावली झाले वसुंधरेचे घर. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जगल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. कुसुमाग्रज. पृथ्वीचे प्रेमगीत. कुसुमाग्रज. पृथ्वीचे प्रेमगीत. युगामागुनी चालती रे युगे, ही करावी किती भास्करा वंचना. किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. नव्हाळीतले ना उमाळे उसासे, नती आग अंगात आता उरे. विझोनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिली काजळी कोपरे. परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अन जागती न जाणे. न जाणे न येणे कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागती. दिमाखात तारे नटोनी थटोनी, शिरीटा किती दिव्य उल्का फुले. परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा, मला वाटते विश्व अंधारलेले. तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचून या दिव्य तेजकण. मला मोहवाया बघे हा सुधांश, तपाचार स्वीकारुनी दारुण. निराशेत संन्यस्त होऊन बैसे, ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव. पिसाटा परी केस पिंजारुनी हा, करी धूम्रकेतू कधी आर्जव. पिसारा प्रभेचा उभारून दारी, पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ. करी प्रीतीची याचना लाजुनी, लाल होऊनिया लाजला मंगळ. परी दिव्यते तेज पाहून पूजन, घेऊ गळ्याशी कसे काजवे. नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी धूरता त्याहुनी साहवे. तळी जागणारा निखारा उफाळला, येतो कधी आठवाने वर. शहारून येते कधी अंग तुझ्या, स्मृतीचे उले अनसले अंतर. गमे की तुझ्या रुद्र रूपात जावे, मिळोनी गळा घालूनिया गळा. तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा. अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन, मला ज्ञात मी एक धूलिकण. अलंकारण्यात परी पाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण.